नमस्कार. आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे बोंबील चटणी. काल तुम्हाला सुकट चटणी दाखवली, आज तुम्हाला बोंबील चटणी दाखवते. चला तर आता बघूया. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. बोंबील अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते घेतलेत. आता कढई आपण गॅसवर ठेवूया. कढई आता आपली तापलेली आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचे, थोडीशी हळद, त्यामध्ये आता हे बोंबील आपले टाकायचे. चांगले असे खालीवर करून तळून घ्यायचे ते बोंबील. आता आपले बोंबील हे चांगले परतून झालेले आहे, तर त्याला आपण आता काढून घेऊ. आता कढईमध्ये अर्धी वाटी तेल घालायचे. 2 हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे त्यामध्ये घालायचे तेलामध्ये. चांगले असे तडतडून द्यायचे. त्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदाही चांगला परतून घ्यायचा आहे, गुलाबी रंगावर परतायचा आहे. दरवेळेला आपण आडवा कांदा घेतो, पण ह्या वेळेला उभा कांदा घेतलेला आहे बोंबलाच्या चटणीला. चांगला तो खालीवर करून गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान लाल झालेला आहे. त्यामध्ये 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण, हे मसाले व्यवस्थित कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाला मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये बोंबील टाकायचे. बोंबीलही चांगले असे हलवून घ्यायचे. 1 चमचा मीठ घालायचे. त्यानंतर सगळं व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचे. त्यामध्ये आता थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे कसं बोंबील जरा मऊ शिजून होईल आणि छान होईल. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं. 5 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ आणायची आहे. आता वाफ आलेली आहे. छानपैकी बोंबलाची चटणी आपली तयार. आता ही बोंबलाची चटणी आपली तयार झालेली प्लेटीत काढून घेते. छान रंग आलेला आहे. ही चटणी भाकरीबरोबर खूप छान लागते.
पटकीने होणारी ही चटणी करून बघा, खाऊन बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.